निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। स्वामी विवेकानंदांनी सांगितलेल्या बोधकथा प्रकरण 16वे कथा क्रमांक 1 विहिरीतील बेडूक। एक बेडूक एका विहिरीत राहत होता। जन्मापासूनच तो तेथेच राहत होता। तेथेच तो जन्मला, तेथेच तो लहानाचा मोठा झाला। विहिरीबाहेरचे जग त्याने कधी पाहिलेच नव्हते। एके दिवशी अकस्मात समुद्रातला एक बेडूक त्या विहिरीत येऊन पडला। विहिरीतील बेडकाने त्याचे स्वागत करून विचारले, भाऊ तू कुठून आलास? पाहुणा बेडूक म्हणाला, सागरातून। सागर? विहिरीतील बेडूक उत्तरला, आणि तो केवढा असतो? हा माझ्या विहिरी एवढा असतो का? असे म्हणून त्याने विहिरीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत एक लांब बुडी मारली। पाहुणा बेडूक म्हणाला, अरे यापेक्षा सागर कितीतरी मोठा असतो। त्याची तुलना या तुझ्या छोट्याशा विहिरीशी कशी बरे होणार? विहिरीतील बेडकाने एकदा, दोनदा, तीनदा, चारदा उड्या मारल्या आणि प्रत्येक वेळी विचारी, तुझा तो सागर एवढा मोठा आहे का? प्रत्येक वेळी पाहुणा बेडूक म्हणे, अरे वेड्या, सागराची तुलना या विहिरीशी कशी होणार? तो खूप खूप विशाल आहे। अखेर विहिरीतील बेडूक दमला आणि म्हणाला, अरे हा काय बढाया मारतोय? म्हणे सागर अति विशाल आहे, हा पक्का थापडा दिसतोय। अरे माझ्या या विहिरीपेक्षा जगात काहीच विशाल असणे शक्य नाही। विहिरीतील बेडूक आपल्या इतर बेडूक बांधवांना म्हणाला, हाकलून काढा रे त्या लबाडाला बाहेर। अशीच आपल्या साऱ्यांची स्थिती आहे। मी हिंदू आहे, मी माझ्या विहिरीत आहे। ख्रिश्चन आपल्या छोट्याशा जलाशयात आहे। मुसलमान आपल्या डबक्यात आहेत आणि प्रत्येक जण त्यालाच आपले सारे विश्व समजतो आहे। आपापल्या क्षुद्र जगातून बाहेर पडून एकमेकास समजावून घेण्याच्या या धर्मसंमेलनाद्वारे केलेल्या या महान प्रयत्नाबद्दल मी तुम्हा अमेरिकन बांधवांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो। भविष्य काळात या साऱ्या क्षुद्र कल्पना गळून जाऊन एकात्म मानव धर्म सिद्ध होण्यास तो परमात्मा आपल्यास सहाय्य करो। कथा क्रमांक 2 मेंढ्यांच्या कळपातील छावा। एक सिव्हिण गर्भवती होती। दिवस भरत आल्याने बिचारी अवघडली होती। तिला खूप भूक लागली होती। भक्ष्याच्या शोधासाठी ती बाहेर पडली। तिला जवळच एक मेंढ्यांचा कळप दिसला। तिने जीवाच्या आकांताने त्यावर झेप घेतली, पण त्या श्रमाने ती मूर्छित पडली आणि मरण पावली। त्याच वेळी तिने एका छाव्यास जन्म दिला। तो छावा मेंढपाळाने पाहिला आणि तो सिंहाचा छावा आपल्या मेंढ्यांबरोबर घरी आणला। मेंढपाळ तो छावा दररोज मेंढ्यांबरोबर रानात घेऊन जाऊ लागला। तो छावा त्या मेंढ्यांच्या कळपातच वाढू लागला। मेंढ्यांसारखाच तो चारा खाऊ लागला आणि त्यांच्यासारखाच बॅ बॅ करून ओरडू लागला।
हळूहळू तो मोठा होऊ लागला, पण तरीही तो स्वतःला मेंढाच समजत होता. एक दिवस एका सिंहाने त्या मेंढ्याच्या कळपाला पाहिले. त्याला फार आश्चर्य वाटले. जंगलचा राजा सिंह मेंढ्यांच्या कळपात फिरतो आहे आणि मेंढ्यांप्रमाणे चारा खातो आहे आणि त्यांच्यासारखाच ओरडतो आहे, हे त्याला सहन होईना. सिंहाने त्याला त्याच्या सत्य स्वरूपाची जाणीव करून देण्यासाठी त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण झाले उलटेच. तो मेंढाळलेला छावा प्राणभयाने बॅ बॅ करीत ओरडत पळत सुटला. मेंढाळलेला छावा कित्येक वेळा तरी त्याच्या तावडीतून सुटला, पण सिंहाने प्रयत्न सोडला नाही. तो संधीची वाट पाहत होता. एकदा तो मेंढाळलेला छावा झोपला आहे असं पाहून सिंह त्याच्याजवळ गेला आणि त्याच्या कानात म्हणाला, अरे उठ, तू सिंह आहेस. तो मेंढाळलेला सिंह म्हणाला, ते कसे शक्य आहे, मी मेंढाच आहे. आणि त्याने बॅ बॅ असा आवाज काढून दाखवला. शेवटी सिंहाने खेचून त्याला तळाकाठी नेले. दोघेही तळ्याच्या काठावर उभे राहिले. पाण्यात शेजारी शेजारी पडलेले आपले आणि त्याचे प्रतिबिंब पाहून तो सिंह म्हणाला, पहा, नीट निरखून पहा, तू आणि मी एकच आहोत, सिंह आहोत. त्या मेंढाळलेल्या छाव्याने स्वतःचे प्रतिबिंब पाहिल्याने त्याचे स्वत्व जागृत झाले. भ्रांती दूर पळाली. आपण मेंढा नव्हे तर सिंह आहोत याची त्याला खात्री पटली आणि त्याच्या तोंडातून सारे आसमंत दणाणून सोडणारी डरकाळी बाहेर पडली. मित्रा, तुझेही असेच आहे. तू शेळी मेंढी नाहीस, तू सिंह आहेस, मृगेंद्र आहेस. नित्य शुद्ध बुद्ध मुक्त अनंत आत्मा तो तूच आहेस. विश्वातील सारे सामर्थ्य तुझ्या ठाई आहे. मित्रा, निष्कारण का रडारड करतोस? अरे, तू जन्मही घेत नाहीस व मरतही नाहीस, विनाकारण का रडतोस? तुला ना व्याधी ना दुःख, तू तर त्या आकाशासारखा अनंत आहेस. आकाशात येणाऱ्या रंगीबिरंगी ढगांनी काही काळ आकाशाचा रंग निराळा दिसत असला तरी ती भ्रांती असते. ही ढग नाश पावतात, पण आकाश मात्र पूर्ववत अखंड नीलवर्णी असते. तसेच तुझे स्वरूप आहे, अनंत अमर्याद नीलय. कथा क्रमांक 3, सम्राट व साधू. एकदा एक सम्राट शिकारीसाठी अरण्यात गेला. त्या अरण्यात एक साधू तपश्चर्या करीत असलेला त्यांनी पाहिला. त्या साधूचे तेजस्वी मुखमंडल पाहून तो राजा प्रभावित झाला. त्याला दरबारात घेऊन जावे, त्याचा आदर सत्कार करावा, त्यास काही दान द्यावे अशी त्याला इच्छा झाली. राजाने साधूपुढे आपली इच्छा व्यक्त केली. साधूने प्रथम नकार दिला, पण थोडा विचार करून त्याने राजाच्या इच्छेस मान्यता दिली. राजा व साधू दरबारात आले. अत्यंत आदराने राजाने साधूस आसन ग्रहण करण्यास सांगितले व राजा म्हणाला, मुनिवर्य, काही काळ आपण इथे बसावे. मी ईश्वराची प्रार्थना करतो, मग आपला आदर सत्कार करतो व आपणास दान देतो. साधू आसनस्थ झाला. राजा प्रार्थना करून म्हणाला, हे ईश्वरा, मला राज्य दे, संतती दे, संपत्ती दे. प्रार्थना संपली आणि राजाने साधूकडे पाहिले. साधू आसन सोडून बाहेर जाण्यास निघाले होते. राजा लगबगीने पुढे झाला आणि साधूस थांबून त्याने विचारले, साधू महाराज, आपण माझ्याकडून दान न घेताच का निघाला? साधू म्हणाला, राजन, मी तुला सम्राट समजत होतो, पण तुझी प्रार्थना ऐकून माझा भ्रमनिराश झाला. तू परमेश्वराजवळ राज्य दे, संतती दे, संपत्ती दे अशी भीक मागत होतस. तू सम्राट नाहीस, भिकारी आहेस. मी भिकाऱ्याकडून दान घेत नाही. तू एक भिकारी, तू काय मला दान देणार आहेस? जा, प्रथम तुझ्या इच्छा पुऱ्या करून घे. असं म्हणून साधू निघून गेला. कथा क्रमांक 4, मोती पिकवणारा शिंपला वाघ. भारतातील लोककथेत याबद्दल एक सुंदर कथा प्रचलित आहे. भारतात असा समज आहे की मोती पिकवणारा शिंपला स्वाती नक्षत्राच्या पाण्याचा एक थेंब घेऊन त्याचा मोती बनवतो. तो अन्य पाण्याचा थेंब सुद्धा स्वीकारत नाही. अगदी आपले ओठ घट्ट मिठून सागरतळी पडून राहतो.
पण सूर्य स्वाती नक्षत्रात येताच तो सागराच्या पृष्ठभागावरती येऊन स्वाती नक्षत्रातील पावसाचा थेंब मिळवण्यासाठी आपले ओठ हळूच विलग करतो आणि पावसाचा थेंब मिळताच ओठ घट्ट मिटून सागरतळी त्या थेंबाचा मोती बनण्याची वाट पाहत शांत पडून राहतो. आपणही असेच बनूया. प्रथम नीट कान देऊन ऐका, डोळे उघडे ठेवून पहा, ऐकलेले पाहिलेले नीट समजावून घ्या आणि मग चित्ताला विचलित करणाऱ्या साऱ्या मोहांपासून दूर राहा. त्यासाठी आपल्या मनाची कवाडे घट्ट बंद करून घ्या. सतत मनन चिंतन नित्य साधिध्याने त्या परसत्याचे मौक्तिक विकसित होऊ द्या. सतत मनन चिंतन निधिध्यासनाने त्या परमसत्याचे मौक्तिक विकसित होऊ द्या. कथा क्रमांक 5. तीव्र आस हवी. एकदा एक शिष्य गुरुकडे गेला व म्हणाला, गुरुदेव मला देव दाखवा. गुरुने शिष्याकडे पाहिले व हसून त्याच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. शिष्याने त्याचा हट्ट सोडला नाही. तो रोज येऊन परत परत मागणी करू लागला, गुरुदेव मला देव दाखवा, गुरुदेव मला देव दाखवा. उन्हाळ्याचे दिवस होते. गुरु व शिष्य आंघोळीसाठी नदीवर गेले. शिष्याने पाण्यात बुडी घेतल्यानंतर गुरूंनी त्यास पाण्याखाली बराच वेळ दाबून धरले. शिष्याचा जीव गुदमरून गेला. त्याने जीवाच्या आकांताने गुरुच्या हातास हिसडा मारून उसळी घेऊन तो पाण्यातून वर आला. गुरुही वर आले. गुरूंनी शिष्यास विचारले, तू पाण्याखाली असताना तुला कोणती गोष्ट हवी होती? शिष्य म्हणाला, हवा, जगण्यासाठी श्वास घेण्यासाठी हवा. गुरु म्हणाले, तुला देव हवा आहे ना? ज्या आकांताने तू हवेसाठी आता धडपडलास ना, तसाच ईश्वरासाठी धडपडलास तर तुला क्षणात ईश्वर भेटेल. इतकी तीव्र ओढ असल्याशिवाय ईश्वर दर्शन अशक्य आहे. मग तू कितीही जप कर, तप कर, ग्रंथ वाच, काहीही उपयोग नाही. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.